मिनल काकू चला. हो मिनल काकू काय करतोय? थांब गो बाय, वाईट जरा फोटो काढताय. तुमचं फोटोचं नाव होर्डिंग लावूया म्हापसेकरांच्या घराबाहेर. हा चल आता. चला काय तुमका सांगितलं नी ना आपण जाऊचा असा सुलेखाच किचन मध्ये, काय? रुचकर मेजवानीच्या किचन मध्ये. हा इथे सर मालवणीत बोलूचा नाही हा, मराठीत बोलूचा आजचा दिवस. चला मग चला चला. चला. नमस्कार, मी शलाका पवार. नमस्कार, मी सीमा घोगळे. म्हणजे गोट मधली मी सुलेखा. आणि मी तुमची मिनल काकू. पण आज आम्ही आलोय रुचकर मेजवानी मध्ये. मग आज काय खायचं? पण आज मी काय करणार नाही हा, आज सगळं करणार आहे आमची सीमा आणि मी तिला फक्त असिस्ट करणार आहे. मग आज काय खायचं मध्ये आपण करणार आहोत स्वीट कचोरी. चला चला लवकर सुरुवात करूया. आपण साहित्य बघूया. उकडलेला बटाटा, राजगिऱ्याचं पीठ, ह्याच्याऐवजी तुम्ही वरीचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ सुद्धा घेऊ शकता. हे आहे किसलेलं सुकं खोबरं 1 वाटी, दाण्याचं कूट, साखर, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. आम्ही आपले घेतले थोडेसे कारण आम्हाला आवडतात म्हणून. बारीक चिरलेली मिरची आहे, लिंबाचा रस आहे आणि मीठ. आता आपण स्वीट कचोरीचं आवरण तयार करूया. ओके, त्यासाठी आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. बटाटा कुस्करायचा कुस्करायचा आहे. दोघींनी मिळून. हो. म्हणजे सिरियल मध्ये आपण जे काही एकमेकींना बोलत असतो त्याचा राग आपण ह्याच्यावर काढू शकतो. येस मिनल काकू असं बोलणार तुम्ही. पण तुला एवढ्या रेसिपीज कशा येतात ग सीमा? सेटवर पण काय काय छान छान आणत असतेस खायला. सगळेजण हिच्यावर खुश असतात हा आमच्या सेटवर, कारण नॉनव्हेज म्हणू नका, व्हेज म्हणू नका, सगळ्यांसाठी डबे आमच्या मॅडम घेऊन येतात. मला खूप आवडतं बनवायला आणि खाऊ घालायला. आता आपण हा बटाटा छान कुस्करलाय. हा आता शलाका मला जरा ह्याच्यात राजगिऱ्याचं पीठ टाकून दे ना. आपण बटाट्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे 3 चमचे. आता थोडंसं चवीसाठी मीठ. ए मला सांग, हा बटाटा म्हणजे आपल्या सिरियल मधला कोण आहे ग? व्हॉट डू यू थिंक? अभय. सगळ्यांना तो लागतोच, म्हणजे सिरियलचं स्पाइस येतो ऍक्च्युली. तरी आम्ही त्याला बटाटा म्हणतोय. चांगलं मळून घ्यायचंय ते पीठ. म्हणजे राजगिरा घातलं की त्याचं बाइंडिंग चांगलं होईल. हा म्हणजे ना फुटत नाही कचोरी. आवरण आपलं चांगलं असलं तर ते फुटणार नाही. तर कारण आतमधलं सारण जवळजवळ कच्चंच असतं, आपण ते शिजवून घेत नाही आहोत. मग ते असं नको व्हायला की तेलात टाकलं आणि फुटलं. हा आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक हे 5 ते 10 मिनिटासाठी आपण साईडला ठेवूया. ओके, चला आता आपण आतलं सारण तयार करूया. सीमा तोपर्यंत मी ना पटकन तेल तापत ठेवते. हो चालेल चालेल. ओके, तर हे किसलेलं खोबरं 1 वाटी, दाण्याचं कूट 2 चमचे साधारण. ड्रायफ्रुट्स तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही घाला, नाही घातले तरी चालतील. साखर 2 चमचे. स्वीट कचोरी म्हणजे ते गोडच असणार ऑब्व्हियसली, थोडी जास्त असली तरी. मिरची तुम्हाला जशी आवडते तशी. काही लोकांना जरा मध्ये मध्ये ते तिखट आलेला फ्लेवर चालतो. गोड आणि तिखटचं कॉम्बिनेशन, म्हणजे जशी नीला आहे आपल्याकडे. लिंबाचा रस अगदी थोडा. हा म्हणजे साधारण 1 चमचा वगैरे ठीक आहे. जरा असं अशी अशी एक टेस्ट असते ना, एक आंबट अशी गोड. आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळे तेव्हा आपण नेहमीच नैवेद्यासाठी काही ना काहीतरी तयारी करत असतो, काही ना काहीतरी रेसिपीज बघत असतो. तर स्वीट कचोरी हे एक चांगलं ऑप्शन आहे तुमच्यासाठी. आणि सीमा दाखवते पण खूप छान. हे थोडंसं मीठ. तर हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. ओलं खोबरं पण घालतात का ग ह्याच्यात? हा ओलं खोबरं पण घालतात. पण ओलं खोबरं कसं होतं माहिती ते मोदकाचं सारण कसं आपलं चिकट होतं तसं जास्त चिकट होतं, त्यामुळे सहसा सुकं खोबरं. ओके, आता हे आपलं आतलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण कचोरी करायला घेऊया. हे जरा स्किलफुल आहे त्यामुळे तिलाच करू दे. आपण छान तेल लावून घेतलं थोडंसं हाताला. त्याचं पातळ करायचं का कव्हर? कव्हर करायचं ना आपल्याला. आणि आपण ह्याच्यात कुठे तेल लावत नाही आहोत मळताना, ते चिकटू नये किंवा व्यवस्थित राहावं म्हणून. हाताने घालूया का ते बेटर असेल. मोदकासारखं मग त्याला वळायचं. हा फक्त त्याच्या हे नाही करायचं, पाळ्या नाही करायच्या त्याला.
खायला आपल्याला सोपं वाटतं पण करायला तसं थोडंसं कठीण आहे, पण करता येईल. म्हणजे हो, यावेळी माझं नैवेद्य तर ठरलेलं आहे, हो मी का? करणारच. आपली एक कचोरी तयार झालेली आहे. अशा अजून आपण 5-6 कचोऱ्या करणार आहोत. सीमा, आपण मी सेटवर घेऊ? घेऊन जायचे आहेत का? Of course घेऊन जायच्या. म्हणजे काय, मारतील आपल्याला नाही नेलं तर. तू करतेस ट्राय तर कर एक. ऑफकोर्स करते. मला येईल की नाही डाऊट. जेवढं तू सांगतेस तेवढं काय तू वाईट करत नाहीस ना स्वयंपाक. तू पण छान घेऊन येते. ऍक्च्युली गोटमध्ये सुलेखा वहिनी सगळ्यात जास्त स्वयंपाक करतात. हा. आणि मी करते घरी, पण हिच्या एवढी मी सुगरण नाहीये. That's it. ते असतं ना, रोज आपण एकच चव घेत असतो. शला कसा डबा असा कधीतरी येतो, पण तो असा 10 दिवसाला पुरून असतो. येस, सक्सेसफुली एक मी केलेली आहे. अरे वा. तुम्ही बघू शकता. केक झालं. येस. चला, आता आपली कचोरी रेडी आहे. आता आपण जरा तळायला घेऊया. तेल छान तापलेलं आहे. आता हळूहळू सोडूया. हां, जर तुम्हाला डीप फ्राय आवडत नसतील तर तुम्ही थोड्या कमी तेलामध्ये ठेवून, आपण नुसतं Shallow पुरी fry. करताना कसं आपण वरवर तेल टाकत राहतो, तसं जरी तुम्ही केलं ना तरी चालणार आहे. वाव, आपल्याला जास्त हे करायचं नाही. गोल्डन ब्राऊन कलर करायचा त्याचा. गॅस बंद करूया. थोडंसं तर क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण तळतोय ते, तर तसंही ते शिजलेलंच आहे. खास गणपती बाप्पा स्पेशल स्वीट कचोरी तयार झालेली आहे. कृती सांगितलेली आहे, करून बघा. आणि करून झाल्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीवर. हां, आणि हे खाता खाता बघायला विसरू नका, सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता स्टार प्रवाहावर गोड.